हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेज क्लास। सो फ्रेंड्स, MHT-CET 2021च्या स्टुडंटसाठी खूप इम्पॉर्टंट अशी अपडेट आलेली आहे। तर बघा की आतापर्यंत मी तुम्हाला सांगत आलेलो होतो व्हिडिओजमध्ये की MHT-CET पोस्टपोन होणार आहे, पण विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकता की खूप विद्यार्थी म्हणत होते की हे जे अपडेट आहे ते चुकीचे आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला ट्रू न्यूज मी देत आलेलो आहो, कारण की मला माहीत होतं की मध्येच एक्झाम क्लॅश होणार आहेत आणि त्यामुळे MHT-CET एक्झाम ही पोस्टपोन नक्की होणार आहे। तर त्याबद्दल ही अपडेट आलेली आहे की MHT-CET टू एक्झाम 2021 IWPA म्हणजेच की इंडियन वाईड पॅरेंट असोसिएशन अडजस्ट महाराष्ट्र टू रे शेड्यूल डेट्स, म्हणजेच की MHT-CET 2021 इथं पोस्टपोन करा, जे एक्झाम डेट्स आहेत ते इथं रेशेड्यूल करा, म्हणजेच की 4 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर दरम्यान तुमची जी एक्झाम इथं सांगण्यात आलेली आहे तर ती रेशेड्यूल करा, म्हणजेच की पोस्टपोन करा असं सांगण्यात आलेलं आहे। म्हणजेच बघा की मीन व्हाईल द प्रेसिडेंट ऑफ इंडिया वाईड पॅरेंट असोसिएशन अनुभा श्रीवास्तव सहाई रोड टू महाराष्ट्र एज्युकेशन मिनिस्टर उदय सामंत अँड अर्जेस टू हिम रेशेड्यूल एक्झाम दॅट आर स्लेड टू बी हेल्ड फ्रॉम द सेकंड वीक ऑफ सप्टेंबर। म्हणजेच की फ्रेंड्स, इथं एक्झाम क्लॅश होत आहेत, त्यामुळे इथं बघा इंडियन वाईड पॅरेंट असोसिएशनचे जे प्रेसिडेंट आहेत अनुभा श्रीवास्तव सहाई यांनी एक लेटर लिहिलं उदय सामंत सरांना आणि सांगितलं की मध्येच एक्झाम क्लॅश होत आहेत, त्यामुळे तुम्ही एक्झाम जी आहे पोस्टपोन करा। त्यामध्ये सांगितलेलं आहे की अनुभा श्रीवास्तव रिझन दॅट MHT-CET एक्झाम विल बी क्लॅशिंग विथ अदर एक्झाम सच एज नीट CBSE क्लास 12 इम्प्रूव्हमेंट एक्झाम अमॉंग अदर्स, हेन्स स्टुडंट्स हॅव बीन डिमांडिंग दॅट MHT-CET एक्झाम बी पोस्टपोन बाय अ वीक ऑर शी ॲडेड। म्हणजे की एका वीकसाठी MHT-CET एक्झाम इथं पोस्टपोन करा आणि नंतर बघा की आय देअरफोर रिक्वेस्ट टू काइंडली रिशेड्यूल द डेट्स अँड पोस्टपोन इट फॉर वीक ऑर 10 डेज सो दॅट स्टुडंट्स विल नॉट फेस एनी इश्यू विल अँड विल बी एबल टू अपियर फॉर द एक्झाम। म्हणजेच की एका वीकसाठी किंवा 10 दिवसांसाठी MHT-CET एक्झाम इथं पोस्टपोन करा असं त्यांनी त्यांच्या लेटरमध्ये सांगितलेलं आहे। म्हणजेच की स्टुडंट्सना कोणतेही इथं कन्फ्युजन होणार नाही, कोणतेही त्यांना इथं जे प्रॉब्लेम आहे ते फेस करणार नाही आहेत। आणि मध्येच कोणत्या एक्झाम इथं ॲड होत आहेत ते बघा की नीट होत आहे, CBSE क्लास 12 इम्प्रूव्हमेंटवाले जे स्टुडंट्स आहेत त्यांची एक्झाम इथं क्लॅश होत आहे, ICAR आहे ते सुद्धा होत आहे, कर्नाटका कॉमडेक September 14 होणार आहे ते सुद्धा क्लॅश होणार आहे, ओडिशाची JEE September 6 to 18 आहे ते सुद्धा क्लॅश होणार आहे। म्हणजे वेगवेगळ्या एक्झाम इथं क्लॅश होत आहेत, त्यामुळे MHT-CET एक्झाम पोस्टपोन झाली पाहिजे अशी त्यांनी डिमांड केलेली आहे। तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।